Hello friends, I am Mr. Ravindra Bhalerao and I welcome you to my channel that is English for Learners. Dear students, in today's video we shall discuss English workshop of the lesson Unbeatable Supermom Mary Com. In last video we have seen a detailed explanation about this video. But today we shall see its important questions and answers that is English workshop. हो विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वीचा जो इम्पॉर्टंट टॉपिक आहे, लेसन आहे, त्यात तो म्हणजे अनबीटेबल सुपर मॉम मेरी कॉम याचे आपण इम्पॉर्टंट क्वेश्चन आन्सर्स म्हणजे जे की इंग्लिश वर्कशॉपच्या रूपामध्ये आहेत त्याची आपण चर्चा करणार आहोत. बट बिफोर वॉचिंग दिस व्हिडिओ ॲज युजुअल आय रिक्वेस्ट यू डोंट फॉरगेट टू सबस्क्राईब माय चॅनल. ऑल राईट, चला त्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. लेट्स सी इंग्लिश वर्कशॉप. नंबर 1, चूज द करेक्ट अल्टरनेटिव्स. इथे तुम्हाला वाक्य दिलेले आहेत, प्रश्न दिलेले आहेत आणि त्याचे ॲन्सरसाठी काही ऑप्शन दिलेले आहेत. फॉर एक्झाम्पल, व्हॉट काइंड ऑफ टेक्स्ट इज इट. हा जो लेसन आहे अनबीटेबल सुपर मॉम मेरी कॉम, हा कोणत्या प्रकारचा धडा आहे किंवा लेसन आहे. तो स्टोरी आहे, स्पीच आहे, इंटरव्ह्यू आहे की एसे आहे. तर आपण त्याचे डायरेक्ट आपण क्वेश्चन आणि आन्सर बघूया. तर तो कोणत्या प्रकारचा लेसन आहे. इट इज अँड इंटरव्ह्यू. तो एक इंटरव्ह्यू आहे, एसे नाही किंवा स्टोरी नाही आहे. नेक्स्ट, विच स्टेट डज मेरी कॉम बिलॉंग टू. मेरी कॉम हे कोणत्या राज्याशी संबंधित आहे म्हणजे कोणत्या राज्यामधले आहे. अँड युअर ऑप्शन्स आर गिवन हिअर. महाराष्ट्र, तमिळनाडू, केरला और मणिपूर. येस, युअर आन्सर इज करेक्ट. शी बिलॉंग्स टू मणिपूर. Next question, who inspired Mary Com and other youngsters in Manipur to choose boxing as a career. म्हणजे मेरी कॉमसाठी आणि मणिपूरमधील इतर तरुणांना बॉक्सिंगकडे वळण्यासाठी कोणी प्रोत्साहित केलं, कोणी इन्स्पायर केलं. अँड युअर ऑप्शन्स आर गिवन हिअर. डिंको सिंग, चार्ल्स ॲटकिन्सन अँड मांगटे टोनपा, कोम अँड ॲडम्स. येस, अँड राईट अँड करेक्ट आन्सर इज Dinko Singh. Okay. Next, what did Mary Com prefer being called. Mary Com कशाला जास्त पसंती देते की मला काय म्हणायला पाहिजे लोकांनी. And your options are 1 super mom, 2 super boxer, 3 super woman or 4 super being. And the correct option is that number 1 super mom. She preferred to call her super mom. Let's do the next activity, that is number 2. Go through the text again and find out the name of cities and their importance in Mary Com's life. म्हणजे ह्या धड्यामध्ये मेरी कॉमच्या लाईफमध्ये, जीवनामध्ये कोणकोणती शहरांचा उल्लेख केलेला आहे किंवा टाउन असेल किंवा विलेज असेल आणि त्याचं काय इम्पॉर्टन्स त्याच्या लाईफमध्ये आहे. फॉर एक्झाम्पल, कँगथाई हे मेरी कॉमसाठी काय इम्पॉर्टन्स आहे. मेरी कॉम बर्थ प्लेस कँगथाई, इट इज शी बॉर्न हिअर. ते त्या विलेजमध्ये ती बॉर्न झालेली आहे. असे कोणकोणते टाउन्स किंवा सिटीचा उल्लेख झालेला आहे. यू हॅव टू राईट. लेट्स सी द आन्सर. वेस्ट बेंगॉल. सो शी फर्स्ट टाईम शी प्लेड रिजनल चॅम्पियनशिप देअर. तिथे तिने चॅम्पियनशिप पण मिळालं बॉक्सिंगमध्ये. नेक्स्ट वन, पुणे. प्रिपरेशन फॉर ऑलिम्पिक्स विथ मेल बॉक्सर. जे 2012चे जे ऑलिम्पिकची जी प्रिपरेशन किंवा तयारी केली होती ती पुणे येथे त्यांनी केलेली होती. नेक्स्ट, मणिपूर. स्टेट वुमेन्स बॉक्सिंग चॅम्पियनशिप. ते फर्स्ट टाईम तिने स्टेट लेवलची मध्ये पार्टिसिपेट करून वुमेन्स बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये ती विनर ठरली होती. सो दीज आर इट्स सम ऑफ द थिंग्स. नेक्स्ट ॲक्टिव्हिटी, यू विल फाइंड सम शॉर्ट फॉर्म्स इन द टेक्स्ट. या लेसनमध्ये काही शॉर्ट फॉर्म दिलेले आहेत. उदाहरणार्थ OGQ, ज्याचा की लॉंग फॉर्म आहे ऑलिम्पिक गोल्ड क्वेस्ट. अशा प्रकारे गो टू अ लायब्ररी और सर्च द इंटरनेट टू फाइंड देअर फुल फॉर्म्स. डिस्कस विथ युअर पार्टनर. असे काही तुम्ही शॉर्ट फॉर्म्स आणि लॉंग फुल फॉर्म्स असे तुम्ही नेटवरून शोधून तुम्ही इथे लिहायचे आहेत. इथे जे काही शॉर्ट फॉर्म दिलेले आहेत त्यांचे IBN. तर इथे आपण बघूया आन्सर दिले आहे बघा. IBN इंडियन ब्रॉडकास्टिंग नेटवर्क. MTV म्युझिक टेलिव्हिजन. YPA इयरली प्लॅन ऑफ ॲक्शन. AIBA दॅट इज द ॲमेच्युअर इंटरनॅशनल बॉक्सिंग असोसिएशन, जी आंतरराष्ट्रीय स्तरावरची एक बॉक्सिंगची संघटना आहे. CNN केबल न्यूज नेटवर्क जो आहे.
Next activity, that is number 4. Write fact file of Mary Kom in your notebook. Fact file, that means a short her introduction, परिचय किंवा आपण त्याच्या बायोग्राफी म्हणू शकतो, थोडक्यामध्ये माहिती, परिचय. Full name, native place, the early life and interest, special sports taken up, inspired by coach, हे सगळं त्याच्याबद्दल तिच्या माहिती किंवा इन्फॉर्मेशन द्यायची आहे. लेट्स सी. फुल नेम, मेरी कॉम्स फुल नेम मेरी मांगते कॉम. नेटिव्ह ऑफ म्हणजे तिचं मेन नेटिव्ह म्हणजे कोणत्या गावामध्ये ती जन्म झाला, कुठली होती ती. कांगतई विलेज, मोयरिंग लखमाई इन चुराचंद्रपूर डिस्ट्रिक्ट ऑफ रूरल मणिपूर इन ईस्टर्न इंडिया. ओके. अर्ली लाईफ अँड इंटरेस्ट, सुरुवातीला म्हणजे चाइल्डहुडमध्ये तिला काय आवडायचं, तिचं जीवन कशा प्रकारे होतं. ग्रोन इन हंबल सराउंडिंग्स of tenant farmers and helping her parents in farm related course. She was interested in athletics initially म्हणजे सुरुवातीला तिला ॲथलेटिक्समध्ये इंटरेस्ट असा होता, and later turned to boxing. Next point, special sports taken up. Boxing was her main sport. तिने मेन स्पोर्ट्स कोणता चूज केला, बॉक्सिंग. नेक्स्ट पॉईंट, इन्स्पायर्ड बाय, कोणाकडून ती जास्त इन्स्पायर्ड झाले किंवा प्रोत्साहित तिला मिळालं. डिंको सिंग, who returned from Bangkok Asian Games with a gold medal, right? Next point, coach, who was her coach? Charles Atkinson. Next point, early achievements, सुरुवातीला तिने काय तिला मेडल्स किंवा काय सक्सेस मिळालं त्याच्याबद्दल. विक्टरी इन मणिपूर स्टेट वुमेन्स बॉक्सिंग चॅम्पियनशिप अँड रिजनल चॅम्पियनशिप इन वेस्ट बेंगॉल, दॅट इज द अर्ली सक्सेस स्टोरी. नेक्स्ट, इंटरनॅशनल डेब्यूट ॲट द फर्स्ट AIBA वुमेन्स वर्ल्ड बॉक्सिंग चॅम्पियनशिप इन युनायटेड स्टेट्स. सो दीज आर हर अर्ली अचिव्हमेंट. नेक्स्ट पॉईंट, इंटरनॅशनल अचिव्हमेंट तिला काय मिळालेलं आहे. 1, 5 times वर्ल्ड बॉक्सिंग चॅम्पियन अँड द ओनली बॉक्सर. Okay, and she was the only boxer who one of the 6 world championship who win the medals in every one of the 6 world championship. Next, in 2012, okay, in 2012 Olympics she won a bronze medal. Next point, her passion to make boxing popular among all Indians, especially women and girls. Next point, future plan to coach Indian women in boxing in future. So this is her a brief introduction or brief information. Let's see the next activity, number 5. Glance through the text and find a special qualities of Mary Kom. म्हणजे हा लेसन तुम्ही डिटेलमध्ये रीड करायचा आहे आणि त्याच्यामधून तिच्या ज्या क्वालिटीज आहेत तो यू हॅव टू पुट इन दिस टाईप ऑफ डायग्राममध्ये तिथे लिहायचे आहे. 2 मार्क्ससाठी क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. कंप्लीट द वेब पुटिंग डिफरंट क्वालिटीज ऑफ मेरी कॉम इन द बॉक्सेस. लेट्स लीट्स आन्सर. क्वालिटीज ऑफ मेरी कॉम, प्राऊड मदर. नॉट नेसेसरी टू राईट अ सेंटेन्स, ते पूर्ण वाक्य लिहिण्याची गरज नाही, ती क्वालिटीचा तो शब्द लिहिलात A1 किंवा 2 याच्यामध्ये तरी चालेल. जसं फॉर एक्झाम्पल प्राऊड मदर, सेन्सिटिव्ह, confident, loving, freedom lover, loving, caring, understanding, determination, humble, strong willpower, hard worker, confident. So this type of her qualities we can see in this lesson. Next activity, number 6. Super mom refers to an excellent mother. Super mom हा शब्द excellent, अतिशय उत्कृष्ट आईसाठी संबोधला जातो किंवा बोलला जातो. Give 3 reasons why super has been added to the word mom. तुम्ही असे काही 3 गोष्टी सांगा की हा सुपर शब्द मॉमसाठी का ॲड केलेला आहे, विशेषतः मेरी कॉमच्या बाबतीमध्ये का तिला सुपर मॉम मेरी कॉमला म्हटलेलं आहे. तर आपण बघूया. 1, it is quite difficult to balance home and profession and she has managed it like an आउटस्टँडिंग वुमन. मेरी कॉमसाठी खूप डिफिकल्ट होतं की प्रोफेशन बॉक्सिंग सांभाळणं आणि घर सांभाळणं, तरी देखील तिने हे सर्व मॅनेज केलं. तर दिस इज वन ऑफ द रिझन दॅट शी इज गिवन अ सुपर दिस क्वालिटी फॉर हर सेल्फ. Next point, even though she is successful sportswoman, she gives more importance to her family, so she has the super understanding. म्हणजे ती जरी बॉक्सिंगमध्ये सक्सेसफुल होती
तरीसुद्धा शी हॅज गिवन मोर इम्पॉर्टन्स टू हर फॅमिली. तिने आपल्या फॅमिलीला जास्त महत्त्व दिलं म्हणून तिला आपण सुपर मॉम म्हणू शकतो. अँड नेक्स्ट पॉईंट, दो अ मदर, जरी ती एक आई होती 2 ट्विन्स मुलांची, शी इज अन एक्सेप्शनल वुमन इन इंडियन सोसायटी टू गो आउट अँड मेक बॉक्सिंग करिअर. एक आई असून देखील बॉक्सिंगसाठी बाहेर पडणं एक इंडियन सोसायटीमध्ये इट इज आउटस्टँडिंग. सो शी इज अ सुपर मदर म्हणून तिला आपण सुपर मदर म्हणू शकतो. सो दीज आर द सम ऑफ द क्वालिटीज विच बी एबल टू कॉल हर ॲज अ सुपर मदर. नाव लेट्स द नेक्स्ट ॲक्टिव्हिटी, दॅट इज नंबर 7. आन्सर इन युअर ओन वर्ड्स. पर्सनल रिस्पॉन्स टाईपमध्ये हा क्वेश्चन तुम्हाला विचारला जाऊ शकतो. नंबर 1, व्हॉट मेक्स द रायटर कॉल मेरी कॉम अ लिजेंड. रायटरनी मेरी कॉमना लिजेंड, एक हिस्ट्री क्रिएटर असं का म्हटलेलं आहे? Answer, a legend is a famous person, icon or a superstar in a particular field. Mary Kom is a famous woman as an Indian boxer. Okay, the field is a male dominated, actually boxing is the male dominated sport, but with her efforts and determination she earned name and fame. So in real sense she is a legend, not only in the writer but also to all Indians and a real torch bearer for Indian women. Next question, number 2. What prime qualities did Mary Kom display during her first attempts in Olympic Games? म्हणजे ऑलिम्पिक गेममध्ये काय महत्त्वाचे क्वालिटीज तिथे आपल्याला दिसून येतात जे ऑलिम्पिक गेम्समध्ये जेव्हा तिने पार्टिसिपेट केलं. व्हॉट वॉज हर बॅड लक, पण त्यासाठी काय बॅड लक होतं? आन्सर, मेरी प्रॅक्टिस फॉर ऑलिम्पिक्स विथ द मेल बॉक्सर. विशेष गुण, तिने जेव्हा प्रॅक्टिस केली वुमेन बॉक्सर तिच्यासाठी प्रॅक्टिससाठी नव्हतं, मेल बॉक्सरबरोबर तिने प्रॅक्टिस केली इंडियामध्ये. नेक्स्ट, हर कोच वॉज नॉट अलाउड टू अकंपनी हर. तिच्या कोचला ऑलिम्पिकमध्ये जेव्हा ते इंग्लंडला जाण्याची वेळ आली तेव्हा कोचला अलाउड केलं नव्हतं. बट शी वेंट ऑन विथ कॉन्फिडन्स, परंतु एकटी जाऊन सुद्धा कॉन्फिडेंटली गेली विदाउट कोच, बिकॉज शी हॅड डन हर होमवर्क अँड वॉज वेल प्रिपेअर्ड विथ हर कोच. कारण इथेच तिने चांगल्या प्रकारची प्रिपरेशन केलेलं होतं कोचच्या हेल्पने. शी कुड प्ले विथ अ गुड टॅक्टिकल नॉलेज. इन सेमीफायनल्स शी वॉज फायटिंग अगेन्स्ट ॲडम्स, अ क्लेवर काउंटर पंचर, बट मेरी वॉज स्कोरिंग वेल. बट द जजेस वेर नॉट प्रेसिंग द बटन्स अँड फेवरिंग हर रायवल. मग जजेसने तिची थोडी पार्सलिटी केली आणि तिची जी रायवली म्हणजे अपोजिट जी ॲडम्स होते तिला गुण देण्यात आले. अँड सो what was her bad luck? So it was her bad luck that she had lost the semi-finals. म्हणजे सेकंड नंबरचं सिल्वर मेडल तिला मिळणार होतं ती मॅच ती हरली अँड ती 3rd नंबरवरती गेली म्हणून तिला ब्रॉन्झ मेडल देण्यात आलं. नेक्स्ट क्वेश्चन, what can help Indian sportsmen to win more Olympics medals? इंडियन स्पोर्ट्समेनसाठी ऑलिम्पिकमध्ये जास्तीत जास्त मेडल्स मिळण्यासाठी काय करायला हवं? आन्सर, मोर कॉर्पोरेट शूड कम इन. बरेचसे कंपनीज किंवा कॉर्पोरेट स्पॉन्सर त्यांनी करायला पाहिजे या गेमसाठी. अँड स्पॉन्सर प्लेयर्स सो दॅट द प्लेयर्स डोंट हॅव टू फेस फायनान्शियल प्रेशर अँड कॅन जस्ट फोकस ऑन देअर गेम. त्यांना फायनान्शियल प्रॉब्लेमला सामोरं जावं लागणार नाही अँड दे कॅन इझिली फोकस ऑन देअर गेम. ते सहजपणे आपल्या खेळावरती केंद्रित करू शकतील. मोर अँड मोर पीपल शूड टेक अप स्पोर्ट्स ॲज अ फुल टाईम करिअर इफ वी वॉन्ट टू विन मोर गोल्ड मेडल्स. जास्तीत जास्त आपल्याला गोल्ड मेडल जिंकायचे असतील तर आपण जास्तीत जास्त या लोकांनी तरुणांनी याला फुल टाईम करिअर म्हणून या स्पोर्ट्सकडे चूज केलं पाहिजे. दिस कॅन हेल्प इंडियन स्पोर्ट्समॅन टू विन मोर ऑलिम्पिक मेडल्स. Now let's the next activity number 8. Fill in the flow chart after rearranging the facts below in their proper order as per the text. टेक्स्टमधील काही इथे सेंटेन्सेस दिलेले आहेत आणि ते सेंटेन्स आपल्याला ऑर्डरमध्ये म्हणजे ज्या घटनाक्रम घडलेला आहे त्या क्रमानुसार लावायचे आहेत. ते ऑर्डरमध्ये नाहीत म्हणजे क्रमाने नाहीत. मग अशा प्रकारे तुम्ही फ्लो चार्ट करू शकता. 1 2 3 4 मग अगोदर काय घडलं त्याच्यानंतर दुसरी कोणती घटना घडली ते सेंटेन्स दिले. आपण डायरेक्ट आन्सर बघूया. फर्स्ट विच थिंग हॅपन. मेरी कॉम डिसाइडेड टू टेक अप बॉक्सिंग. म्हणजे चाइल्डहूड नंतर पहिले ते ॲथलेटिक्समध्ये होते आणि ॲथलेटिक्समध्ये तिने कोणता गेम्स चूज केला सुरुवातीला?
बॉक्सिंग, ही पहिली घटना. नेक्स्ट, मेरी कॉम वोन मणिपूर स्टेट्स वुमेन्स बॉक्सिंग चॅम्पियनशिप, आणि मग स्टेट लेवलला कॉम्पिटिटमध्ये स्पर्धेमध्ये भाग घेऊन तिने स्टेट लेवलची बॉक्सिंग चॅम्पियनशिप जिंकली. नेक्स्ट थिंग काय झालं, शी स्पेअर्ड विथ मेल बॉक्सर्स इन पुणे, पुण्यामध्ये मेल बॉक्सर बरोबर तिने प्रॅक्टिस केली. नेक्स्ट, मेरी कॉम मेड हर फर्स्ट ॲपियरन्स ॲट इंटरनॅशनल लेवल and she won a bronze medal in 2012 Olympics. So these are the things occurred in a proper order. हेच प्रॉपर ऑर्डरमध्ये किंवा क्रमाने घडलेल्या घटना आहेत. नेक्स्ट ॲक्टिव्हिटी नंबर 9, मेक सेंटेन्सेस ऑफ युअर ओन युझिंग द फॉलोइंग वर्ड्स. इथे काही वर्डच्या रिलेटेड ॲक्टिव्हिटीज, काही वर्ड दिलेले आहेत, ते वर्ड्स तुम्ही स्वतःच्या सेंटेन्समध्ये यूज करा. म्हणजे डेब्यूट म्हणजे आपण एक फर्स्ट टाईम आपण ॲपियरन्स करतो, त्याला डेब्यूट म्हटलं जातं. मग ते सेंटेन्समध्ये यूज करू शकतो. फॉर एक्झाम्पल डेब्यूटचा यूज केलेला आहे, अ न्यू प्रोडक्ट विल डेब्यूट नेक्स्ट वीक. पुढच्या आठवड्यामध्ये न्यू प्रोडक्ट डेब्यूट होणं, ज्याला आपण लॉन्च करणे असंही म्हणतो. किंवा हिज डेब्यूट अल्बम वॉज ह्यूजली सक्सेसफुल स्टेट साईड. त्याचं त्यांनी अल्बम किंवा पिक्चरमध्ये हिरो हिरोईन्स डेब्यूट करतात, लाईक दिस. नेक्स्ट, इलेशन मीन्स ग्रेट एन्जॉयमेंट, हॅपीनेस या अर्थाने. हिज इलेशन मे वेल बीइंग इमॅजिन. नेक्स्ट, शी शोड हर इलेशन मीन्स हॅपीनेस ॲट हॅविंग फायनली अचीव्ड हर ॲम्बिशन. स्पॉन्सर म्हणजे फायनान्शियल हेल्प करणे किंवा स्पॉन्सर करणे. यू कॅन नॉट गेट अ वर्क विजा विदाउट अन अमेरिकन स्पॉन्सर वर्ड आपण या सेंटेन्समध्ये यूज केला. समवन केअर इनफ टू स्पॉन्सर हिज एज्युकेशन. ओके. नेक्स्ट वर्ड दॅट इज अ रिइन्फोर्स म्हणजे टू मेक स्ट्रॉंगर, आणखीन मजबूत करणे या अर्थाने. द एक्सपिरियन्स रिइन्फोर्स माय सेन्स ऑफ लॉस. नेक्स्ट, द टर्मिनल वॉज कन्स्ट्रक्टेड ऑफ रिइन्फोर्स्ड कॉन्क्रीट. Next, humble surrounding is a simple surrounding, a poor family like this. He was born in humble surroundings and led a manager. Next, he came down with a first and started his civil service career in humble surrounding of the National Assistance Board. So these are some of the words. Next activity, that is find antonyms of the following words from the text. म्हणजे इथे शब्द दिले त्या शब्दांच्या antonyms म्हणजे अपोजिट वर्ड्स वी हॅव टू राईट हिअर. फॉर एक्झाम्पल ॲरोगंट म्हणजे एकदम रागीट या अर्थाने. त्याचं हंबल विनम्र या अर्थाने. फायनली शेवटी त्याच्या अपोजिट वर्ड आपल्या टेक्स्टमध्ये गेला इमिजिएटली लगेचच तात्काळ. डिस्क्वालिफाय म्हणजे काढून टाकणे, अलाव करणे, परवानगी देणे. डिफिडंटच्या अपोजिट कॉन्फिडंट. Okay, so some of these are the words. So friends, I hope you might have liked this video. If you liked it, please share it. If you have any suggestions for me, you can write in comment box. Wish you a good day. Take care. Thank you very much.